नमस्कार, अमेरू किचनमध्ये स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पिझ्झा. तोही कोणताही ओव्हन, ईस्ट किंवा मैदा न वापरता. आपण इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे 2 कप, मीठ चवीनुसार, बेकिंग सोडा पाव टीस्पून, बेकिंग पावडर हाफ टीस्पून, हे मिक्स करूयात. दही पाव कप, दही पिठामध्ये छान मिसळून घेऊयात. आता आपण पाणी टाकून हे पीठ मळून घेऊया. तेल टाकून परत छान मळून घेऊया. आपल्याला सॉफ्ट डो बनवायचा आहे. हे मळून झालेलं आहे. आपण हे अर्धा तासासाठी असंच ठेवून देऊया. आपण तोपर्यंत टॉपिंग्सची तयारी करून घेऊया. इथे मी पनीर घेतलेला आहे, तो फ्राय करून घेतला आहे. त्याच्यामध्ये सीझनिंग करून घेऊयात. हळद पूड, लाल तिखट आणि चवीनुसार मीठ टाकूयात. अर्धा तास झालेला आहे. पीठ बघूयात. ह्याचा एक गोळा करून घेऊयात. आता आपण हे लाटून घेऊया. लाटण्यासाठी इथे मी सुका आटा वापरलेला आहे. आपण हे किंचित जाडच लाटून घ्यायचं आहे. थिकनेस बघू शकता. ह्याला फोर्कने थोडंसं टोचून घेऊया. आता टॉपिंग करून घेऊयात. पिझ्झा सॉस, चीज, तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या टाकू शकता ह्याच्यावरती. अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. आपलं हे टॉपिंग करून झालंय. आपण हे व्यवस्थितपणे उचलून तव्यावर ठेवूया. 8 ते 10 मिनिटांसाठी लो फ्लेमवर आपण झाकून ठेवूया. 8 ते 10 मिनिटं झालेले आहेत. बघूया आपण. आपला पिझ्झा तयार आहे. प्लेटवर काढून घेऊयात. पिझ्झावरती आपण पिझ्झा सीझनिंग आणि रेड चिली फ्लेक्स टाकून सर्व करूयात.
सॉफ्ट आणि खालून एकदम क्रिस्पी असा पिझ्झा आपला तयार आहे। तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अमेरू किचनला सबस्क्राईब करा। थँक्यू।